आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रव्याचे पापड करून दाखवणार आहे, एकदम सोप्या पद्धतीचे। तर तुम्ही पाहू शकता या पापडावरती किती चमक आहे। करायला सोपे चवदार असे पापड आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत। तर तुम्ही पाहू शकता हा तेलात टाकल्या हा पापड दुप्पट ते तिप्पट फुलतो। तर मैत्रिणींनो, या वर्षी हे पापड तुम्ही नक्कीच करून पहा। तर सुरुवात करण्या अगोदर पूजा रेसिपी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे। आणि मैत्रिणींनो, तुम्ही या चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राइब आणि साईडची बेल आयकॉन क्लिक करायला मात्र विसरू नका। तर या ठिकाणी मी 1 वाटी रवा घेतलाय चाळून, आणि आता जो हा रवा आहे तो मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे। तर हे पहा, रात्रभर मी पाण्यात भिजत ठेवला होता। 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवूनच हा भिजत घालायचा। आता यावरचं जे हे लालसर पाणी दिसतंय हे काढून टाकायचं। पाण्यात रवा येईपर्यंत आपल्याला काढून घ्यायचे। पहाटे जर 5 वाजता तुम्ही हा रवा भिजत टाकला तर दुपारी 2:30-3 वाजता तुम्ही पापड करू शकता। म्हणजे संध्याकाळीच भिजत टाकावं असं काही नाही, दुपारी 2:30-3 वाजता सुद्धा ऊन राहतं। तर तुम्ही पाहू शकता हा रवा एकदम फुलून आलेला आहे आणि पांढरा शुभ्र सुद्धा। फक्त आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून यावरचं पाणी चेंज करायचे 1-2 वेळेस। तर आता इथे मी एक पातेलं घेतलंय। आता 1 वाटी मी रवा घेतला होता या वाटीनी, तर आता या वाटीनीच मी पाणी मोजून घेणार आहे। 4 वाट्या पाणी मी इथे घेतलेलं आहे। म्हणजे 1 वाटी रवा असेल तर 4 वाट्या पाणी या ठिकाणी मोजून घ्यायचे। आता हे पाणी मी गॅसवरती गरम करायला ठेवते। चवीपुरतं मीठही थोडंसंच घ्यायचं, कारण पापड वाळल्यानंतर ते मिठाचं प्रमाण हे जास्त होतं, त्यामुळे मीठ प्रत्येक पापडामध्ये कमीच घ्यायचं। आता पाण्याला जास्त उकळीसुद्धा येऊ द्यायची नाही, पाणी फक्त हे गरम झालं पाहिजे। आणि एका हाताने पळीने हलवतच राहायचे आपल्याला कंटिन्यू, आणि दुसऱ्या हाताने बारीक अशी ही रव्याची धार आपल्याला याच्यामध्ये सोडायची आहे। फक्त आपल्याला ही प्रोसेस कंटिन्यू चालू ठेवायची आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या झाल्या नाही पाहिजे। हे पहा, रवा हा लगेचच आळून आलेला आहे। जर आपल्याला हे पाणी कमी वाटलं तर साधारण आणखीन अर्धी वाटी तरी पाणी यामध्ये तुम्ही गरम करून टाकू शकता, पण त्याची काही गरज नाही। जर 1-2 जर तुम्हाला गुठळ्या वाटत असतील तर तुम्ही रवीच्या सहाय्याने याला चांगलं बारीक करून घेऊ शकता। तर हे पहा, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे आपल्याला कंटिन्यू पळीने हलवत राहायचे। कारण रवा हा पातेल्याच्या तळाशी लगेच चिटकला जातो, त्यामुळे बुडापासून आपल्याला पळीने कंटिन्यू हलवायचे। तर आता याला मी 10 ते 15 मिनिटं मीडियम फ्लेमवरती चांगलं हे शिजून घेणार आहे पीठ। सुरुवातीला मीडियम फ्लेम ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला एकदम कमी असं गॅस करायचा आहे। बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स असतात की आमचे पापड का चिरतात, तर त्यामागचं एक कारण आहे की पापडाचं पीठ हे चांगलं शिजलं नसेल तरच पापडाला भेगा पडतात। तर आता टेन्शन घ्यायची गरज नाही, एका प्लेटात थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे पीठ टाकायचं। आता बोटाने याच्यामध्ये मी मिक्स केले तर हे पाण्यामध्ये जर हे पीठ मिसळलं तर समजावं हे पीठ आपलं शिजलं नाही। तर आता मी 5 मिनिटं आणखीन ठेवणार आहे। तर तुम्ही पाहू शकता 5 मिनिटं झाल्यानंतर परत मी पीठ पाण्यामध्ये टाकून पाहिले तर एका ठिकाणीच हे पीठ बसलेलं आहे, याचा अर्थ आता हे पीठ चांगलं शिजून झाले। महत्त्वाची मेहनत इथेच आहे की पीठ हे चांगलं शिजून घेतलं पाहिजे। तर आता मी गॅस बंद केल्यानंतर अर्धा चमचा जिरं यामध्ये टाकलेलं आहे, त्यानंतर 1 चमचा तीळ, त्या ठिकाणी तुम्ही अर्धा चमचा ओवासुद्धा घेऊ शकता। पण जिरं, ओवा आणि तीळ हे आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं नाही, पूर्णपणे आपल्या पापडाचं पीठ शिजून झालं कीच मग आपल्याला टाकायचे, कारण याचा जो लालवटपणा आहे तो कलर या पापडामध्ये उतरतो, त्यामुळे पांढरे शुभ्र पापड होत नाही। तर आता हे पीठ चांगलं शिजून झालंय, तर मी आता तुम्हाला याचे पापड करून दाखवते। तर हे पहा, आपल्या आकारानुसार आपण पापड मोठे छोटे करू शकतो। तर एका पॉलिथिनवरती अशा प्रकारे मी पापड आता गच्चीवरती टाकणार आहे
आणि 2 ते 3 दिवस तरी कमीत कमी याला चांगलं वाळून घेणार आहे। 3 दिवसही लागत नाही, फक्त 2 दिवसात हे एकदम कडक वाळतात। तर आता गच्चीवरती थोडीशी सावली आहे, मी गच्चीवर हे पापड वाळत घालणार आहे। नंतर उन्हामध्ये ही पॉलिथिन अशीच ठेवणार आहे। तर तुम्ही पाहू शकता 2 दिवसानंतर हे पापड एकदम कडक असे चांगले वाळून झालेत। तर याच्यावरती अशी वेगळी चमक आलेली आहे। म्हणजे ही सगळी प्रोसेस जी आपण पापडाची केली आहे, तर याला चांगला वेळ दिला पाहिजे, घाई गडबड अशी केली नाही पाहिजे, कारण आपण वर्षभराचा आपण हे पापड करून ठेवत असतो। तर तुम्हाला मी तळून दाखवते। आता या ठिकाणी आपलं तेल चांगलं तापून झालंय। तर हे पहा, तुम्हीच पहा की हे पापड किती छोटा होता, तर डायरेक्ट हा दुप्पट तिप्पट फुललेला आहे। खास या चॅनलवरच्या ज्या रेसिपी आहेत ते एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीच्या फक्त मैत्रिणीसाठीच मी शेअर करत असते। जर तुम्ही या करून पाहिल्याच नाही किंवा कमेंट्सच केली नाही, तर मला दुसरा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन कसं काय मिळेल। तर मैत्रिणींनो, हे पापड तुम्ही घरी नक्कीच करून पहा आणि आवडल्यानंतर तुम्ही पुढे आपल्या मैत्रिणींना खूप खूप शेअरसुद्धा करा। तर तुम्ही पाहू शकता एकदम पांढरे शुभ्र असे हे कुरकुरीत चवदार पापड आपले तयार झालेले आहेत। तर तुम्ही स्वतःच या पापडांचा आवाज ऐका, म्हणजे जास्त ऑइली सुद्धा हे नाही आहेत, एकदम कमी तेलातील हे पापड होतात। तर मैत्रिणींनो, चॅनलला माझ्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद।